भाऊजी टाळी जोरात वाजवा. गप्पा धाव धाव शे गेला शे शे घालवलं पंकन टाळी वाजवल्यानच नाही बरोबर. ग्लासामध्ये फुगा ठेवायचा आणि हात न लावता तो फुगवायचा आणि ग्लास उचलायचा आहे आणि ते तिकडे नेऊन त्या ठिकाणी ठेवायचं आहे. असा 1 मिनिटाचा वेळ दिला जाईल. जास्तीत जास्त कोण ग्लासावर नेऊन ठेवतील. 4 ग्लास ठेवलेले, किसकीने 4 ग्लास ठेवलेले. वेळ हे टायमिंग कोणी लावलं ना बबलो. 34 मिनिटं शिल्लक आहेत अजून. ग्लासाला हात लावायचा नाहीये. 10 मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. साक्षीने खूप दूर केलेला ग्लासा ठेवतो. थोडीशी स्पर्धा चालू आहे. फक्त धावताना सावकाश धावा पडा नको. फक्त एवढंच काळजी घ्या. अरे काय रे फुगत नाही. चला पुढे स्पर्धक पुष्पा गाडी आणि हजर राहायचं आहे आणि लागलेल्या गाण्यावर नाचत नाचत फुगे फोडायचे आहेत. पवारांनी चांगले पवारांनी वा वा. पवारांनी प्रोत्साहन दिलेला की जाऊन सगळे फुगे फोडून टाक म्हणून. फुगे आता बाईच्या विषयी एंट्री मारल्यानी बघा मस्तपैकी. एंट्री भारी लवकर मारलं एंट्री. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज सगळी कार्यक्रमांचं नियोजन बघितलं असेल. मागचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात तुमचं समजत सगळी तयारी चालली आहे. फणी गेमची वगैरे, संगीत खुर्ची वगैरे आणि सगळीची तयारी नियोजन. सगळी साडी बिडी नेसा निलेली आहेत. सगळी जोरदार तयारी. घे पवारनी तय काय कडे स्पर्धक हवे. घे बाबा चल तुझ्यावर सगळं खेळा. मेन तूच मग स्पर्धेचं स्वरूप यावं म्हणून स्पर्धा शब्द वापरतोय. नाहीतर जावा जमलेल्या रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणे हा उद्देश आहे या पाठीमागे. बायच्या विषयी तुझ्यावर करो घे बनली काय सांगणार. या कार्यक्रमात सहभागी होताना मजा म्हणून काय मजा म्हणून सावकाश फिरा. मजा तिकडे चांगलंय मजा म्हणून काय तू साक्षी हॅलो. आणि धावा नको हा कोणी धावा नको. बायच्या विषयी अशी राहू हे लाईनीत राहा. घे अकडे राहा अशी राहा. लाईन अशी. आणि फिरण्याची दिशा उजव्या बाजूने आहे. उजव्या बाजूने डाव्या बाजूला करायचं. फिरण्याची दिशा घे बायच्या अशी मधी राहू. खेळत तिका समजलो नाही कोणी. हे मॉन्टॅक बबले आपण सुरुवात करतोय कार्यक्रमाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. त्या अंबेच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या 7व्या दिवशी आपल्या ह्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सुरुवातीचा कार्यक्रम आहे. सर्वांनी टाळ्यांनी या स्पर्धकांचं स्वागत करायचं आहे आणि आपण सुरुवात करतोय.
गाणं थांबलं की आपण आपापली खुर्ची पकडायचे. खुर्ची पकडा, खुर्ची पकडा, खुर्ची पकडा. घे माझ्याशी धाव. माईक तो नाचतो. एक खुर्ची कमी करायची. शेशी तकडची उचल. पुष्पा घे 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 घे. ही खुर्ची काढ आणि लांब कर जरा खुर्ची. चला बायच्याशी तुझ्यावरच खेळा. काय नाही प्रोत्साहन द्या सगळ्यांनी. असे हो ना इकडे राहा रिकामा तुझी जागा हेच. पुष्पा पंकज उगीच टाळी मारित नाही. भाऊजी टाळी जोरात वाजवा. पुष्पा धाव धाव. शे गेला शे शे घालवलं. पंकज टाळी वाजवल्यानच नाही बरोबर. शे बायच्यावशी धाव धाव. बाईच्या शिंग घालवले. बाजू राव या. दोन स्पर्धक राहले हे बघा. दोन स्पर्धकांसाठी अंतिम विजय आता फायनल होणार आहे. बघूया दोघांमध्ये कोण काही वाजवा तरी. म्हटली हस तरी ही टेन्शन मध्ये. तू धावत जाऊन अडवू शकलं. स्पर्धेच्या विजेता ठरले आहेत दर्शना पाटील. सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. तर मित्रांनो आता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. खयचो गेम तो मला काय माहित नाही. फुगे ग्लासा बिसा आणलेली आहेत. बघूया थांबा. हात लावलं ते विषय संपलो. काय सांगता
हॅलो अरे डिफिकल्ट आहे हो. कठीण आहे फुल एकदम. आणि थंय नेल्या तुझा असं ठेवता. हॅलो कुठचं गाणं म्हणून विचारू गेलो होतो आज तिथं. लवकर ये लवकर ये. जेवढ्या मिनिटात पण जास्त देतो नंबर. हा आता जो खेळ आहे हा खेळ खास मुलींसाठी ठेवण्यात आलेला आहे. नंतर परत महिलांसाठी पुढचा राऊंड होईल, परत मुली, अशा पद्धतीने आपला हा कार्यक्रम चालणार आहे. आता जो हा खेळ चालू होणार आहे त्याचे स्वरूप कसं असेल, त्याचे नियम काय असतील हे सर्व मुकेश आपल्याला समजावून सांगेल. ग्लासामध्ये फुगा ठेवायचा आणि हात न लावता तो फुगवायचा आणि ग्लास उचलायचा आहे आणि ते तिकडे नेऊन त्या ठिकाणी ठेवायचं आहे. ते परत असा 1 मिनिटाचा वेळ दिला जाईल. जास्तीत जास्त कोण ग्लासावर नेऊन ठेवतील ते बोलतात फेकाच येत नाही. परत तिथे कमी करायची आणि परत ग्लास उचलायला यायचं. धावताना सावकाश, फक्त काळजी घ्या, पाय सरकणार. ओके, तयार आहात तुम्ही दोघेही? तयार. ओके, सुरुवात. स्टार्ट. बरोबर. एक मिनिट आधी तुम्ही फुगा सेट करून घ्या तोंडात. फुग्या घातला होता नाही, एकदा तोंडात धरल्यानंतर फुग्या घातला व्हायचं नाही. दोघेही तयार आहात? सुरुवात. 1 2 3 स्टार्ट. ग्लासाला हात लावायचा नाही, फुग्याला फक्त हात लावायचा. एक झालेला ग्लास ठेवला, दोघांनी एक ग्लास ठेवलेला आहे. परत दुसरा ग्लास. ग्लासाला हात लावायचा नाही, ग्लासाला फक्त फुग्याला. बाजू कशा तकडे सगळी महिला मंडळ तकडे बसलेला. नंतर फुगवायचा आहे. तेजूचे 2 ग्लास झालेले आणि तेजूचे 3 ग्लास झालेले आहेत. केतकीचे 2 ग्लास पूर्ण झालेले आहेत. तेजूने 4 ग्लास ठेवलेले आहेत, केतकीने 4 ग्लास ठेवलेले आहेत. वेळ हे टायमिंग कोणी लावलं ना बबलो. 34 मिनिटं शिल्लक आहेत अजून. ग्लासाला हात लावायचा नाहीये. 20 मिनिटं शिल्लक राहिलेली. 20 मिनिटं. सुरुवात. 10 मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. 7 सेकंद. 4 3 2 1 ग्लास मोजा. 6 8 आणि 6 त्यांना माहित. आता स्पर्धेचं स्वरूप लक्षात आलं ना दोघांच्याही. फुगून घ्या आधी सुरुवातीला, म्हणजे पटकन फुगणार. नंतर सुरुवातीला फुगून घ्या हाताने व्यवस्थित, म्हणजे तो पटकन फुगणार पुढच्या वेळी. चालू सुरुवात करायची काय? ओके, तयार आहात दोघंही? सुरुवात. 1 2 स्टार्ट. ते भाऊ चला सुरुवात. दोघांनी सुरुवात. दोघांनी एक ग्लास उचललेला आहे. परत दुसऱ्या ग्लाससाठी प्रयत्न चालू आहे. दोघांचाही प्रयत्न चालू आहे.
आणि साक्षीने दुसरा क्लास उचललेला आहे आणि फुग्याला हात लावायला हरकत नाही, फुग्याला हात लावा फक्त. साक्षीचे 2 ग्लास पूर्ण झालेले आहेत आणि तिसऱ्या ग्लासासाठी तिसरे ग्लास त्याने पूर्ण केलेला आहे साक्षीने. हॅलो, प्रणाली आणि साक्षी यांच्यामध्ये ही स्पर्धा चालू आहे. बघूया साक्षीने खूप दूर केलेला ग्लासा ठेवतो बघा. हॅलो, साक्षीने जोरच केलं ना, दोघे प्रॅक्टिस करून घेतलेली दिसतात. टाळी तरी वाजव. पुणग्या बघून ठेवतात अखंडा बघ. स्पर्धा चालू आहे व्यवस्थित आणि 4, 3, 2 आणि 1 मोजून घ्या दोघांची ग्लास मोजून घ्या. 7 आणि 12 आणि साक्षी 12. या आता या खेळामध्ये साक्षी विजयी झालेले. सुरुवात केल्यान वा वा, शिकला हे सगळे कार्तिकीच्या बाजूनच याच्या बाजून नाही कोण. बोलून घ्या. 3 आणि 5 कार्तिकी 3 आघाडीवर आहे आणि 5. आता कोण आहे? 2 अरे फुगून घे पूर्ण घे अजून तेजग्याचं काय चालू आहे? हा धरून राहू खाली. वाक सुरुवात. 1 बघा वाक 2 स्टार्ट. सुरुवात दोघांनी एक क्लास ठेवलेला आहे. शाबास. 2 दोघांचे एक क्लास 2 क्लास झालेले आहेत. एकच धाव जरा धाव. दोघांचे चांगली स्पर्धा चालू आहे. धाव बहुतेक तुका मागे टाकता या. धाव लवकर या साक्षी मागे टाकणार. हा एक अजून होय, पटकन ये. अगं धाव, एक शेवट पटकन. अरे हा जा हा. दोन्ही स्पर्धक अगदी चांगल्या प्रकारे खेळत आहेत. केल्यान तुका मागे टाकल्यान त्याला 100%. आणि 1 किती येत आता? लक्ष बघ. 14. क्या बात आहे. बघ सगळ्यात बारके असन पण 14 सही आहे. 14 म्हणजे भाई खतरनाक. मस्त. आता तुमच्या दोघांमध्ये खरी कॉम्पिटिशन आहे. साक्षी आणि वैभव आहे बाहेर. त्यानं 14 केले ना, तू 12 होस. तर टफ कॉम्पिटिशन एकदम. टाळ्या देऊन करा सगळ्यांना.
तुका चिंकाचा तुका चिंकाचा सुरुवात 1 2 3 स्टार्ट वय भया शाबास वा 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 शाबास शाबास वैभव धाव आता वा अरे भारी वा वैभव वा शाबास अरे तुझं हळूहळू हा धाव धाव बारक्या बारक्या हलवणार आहे का 100% याची एनर्जी खय गेली आजच्या गावात काय गेम झालो दोघांचे प्रयत्न चांगले चालू आहेत वैभव धाव होता धाव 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 साक्षीन दोर गेल्या धाव तू अरे बाय यो गेम सगळ्यात भारी ते तो साडी सांभाळण्याचा अर्धो वेळ गेलो वा प्रयत्न करा तोपर्यंत तुम्ही आता डायरेक्ट त्याचा विनर करून टाका उगाच टेन्शन घेऊ नको जा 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 पट्टन हा अजून एक अजून एक वा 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 15 एक जास्ती गेला किती रे 13 साक्षी 13 मग कशी किती होते एक एक वाढलो टाळ्या टाळ्या तुझी आऊट टाळी वाजवत नाही आऊट टाळी वाजवीत नाही वाजव तुमचं वाटतं आता व त्याचं रेकॉर्ड कोण तोडी मग तुका मागे टाकल्यान म्हणजे विषयच खतम तुम्ही सगळे एकाच बाजून मग असून बघतोय हा नशीब एक कोणतरी हा त्याका आवाज तुझा जाऊन दे हैसून मोबाईलचा माका आवाज येत नाही त्याका काय जाणार फुगत नाही जोरदार स्पर्धा चालू आहे बघा तुला काय पुरेशी स्पर्धा चालू आहे जोरदार फक्त धावताना सावकाश धावा पडा नको फक्त एवढंच काळजी घ्या अरे काय रे फुगत नाही 5 4 3 2 आणि आता ज्याच्यामध्ये वैष्णवी विजय ठरलेले आहेत किती 6 आणि 10 आणि 6 वैष्णवी 10 आणि कितकी 6 आता याच्यामध्ये आता बहिणी बहिणींची कॉम्पिटिशन आता बहिणी बहिणींची लहान बहीण आणि मोठी बहीण कॉम्पिटिशन बघूया बहिणींमधलं कॉम्पिटिशन चालू आता ही खरी कॉम्पिटिशन वैष्णवी आणि वैभवी वैभव तुझा स्टार्ट सुरुवात म्हणजे बघूया आता खरी कसं होतात तुम्ही बघूया काय करतोस धाव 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 वैभवची कसं होता वैभव टेकडून मिळाला साधू फुटवतो वैभवी
बघूया 14, 15 आता 16 हो एक ग्लास माहिती मगाशी 14 झाली 15 झाली आता 16 हो एक ग्लास बघूया धाव फक्त धाव पटकन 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 पहिले बहुतेक वैभवीनं जोर केलेलं दिसतात 16 ग्लासावर 16 2 आणि 1 वेळ संपलेले वैभवी 15 आणि वैष्णवी 9 वैभवी न ठरलेले या स्पर्धेमध्ये आताच्या खेळाडूंनी कौतुक करा त्याचं फुगे ठेवलेले आहे ते फुगे दांड्याने फोडायचे दांड्याने दाखवूक नको डोळे बांधून घे पुढे सहभागी होणाऱ्या तिथे नाही लोकांना कळा नाही तू बाहेर बसलंस तर भाई कमेंट 1 मिनिट वेळ दिला जाणार आहे या 1 मिनिटामध्ये दांड्याने जास्तीत जास्त म्हाताऱ्यांमध्ये बसलं असतं कळा नाही त्यांना दांडा उभा मारून आडवा दांडा मारायचा ना उभ्या दांड्यानेच फोडायचे आहेत पायाने फुगा रापायचा नाही आणि डायरेक्ट दांडा मारूनच फुगा फोडायचा आहे स्टार्ट मधल्या सुरुवात करायची तुका मी व्हायरल करणार तू शिस्ती तुका बोलले तिकडे बायकांमध्ये बस जा आधी स्टार्ट म्हणजे 1 अच्छा गाव 2 दिसता दिसता पट्टी व्यवस्थित बांधून घ्या डोळ्यावरची जरा ऍक्टिंग तरी करायची डायरेक्ट डबल टिबल फोडल्यात आणि ती खरं ऍक्टिंग पण करीत नाही एक मारल्यान की दुसरं नाव बरोबर सगळे मारीत चालली एकदम आरामात जिंकलं असतं माती गेलं असतं जरा नाटक करू काय होतं म्हणजे 1-2 मारून मग थांबा सगळे लाईनीत मारीत होती कोणाक कळलेला नसतं तो बघ हे बाबा काय तुझं काय मध्ये इले पण वाटे अजून गेम नाही चालू गरम गरम खाऊ घेऊन द्या आता दिसला तरी ती सांगणार नाही त्यामुळे ती हुशार झाली आता चला सुरुवात बरोबर बरोबर पुढे बरोबर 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 पुढे पुढे अजून येऊ दे 1 2 थांबा थांबा सावकाश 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 मारून जोरात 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 आवटीचे मोके मारतो जरा खांबा दांडा जर वर उचला ना म्हणजे बसणार तो फुग्यावर जरा दांडा जर वर उचला म्हणजे त्या फुग्यावर बसेल बघूया नाचा नाचा गाड्या नाचा बघूया जोरात जोरात दांडा जोरात मारले पुढे पुढे चला पुढे स्पर्धक पुष्पा गाडी आणि हजर राहायचं आहे आणि लागलेल्या दाण्यावर नाचत नाचत फुगे फोडायचे आहेत बघूया आता पुष्पाचा पराक्रम
जोरदार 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 प्रयत्न चालू आहेत. पुष्पाचे जोरदार. गावात आपटला सावकाश, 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 सावकाश. जरा पुढे पुढे हा बरोबर बरोबर जरा जरा एकदम जोरात, एकदम जोरात. हा, जोरात जोरात. पुढे मार हा बाजू तकडे हा हा जोरात जोरात पुष्पक जोरात बघूया. आणि शिल्लक आहे 3, 2 आणि 1. वेळ संपलेले. मावशीन फुगो नाही फोडल्यान पण तरटा फोडल्यान. पुढील स्पर्धक आहे पूनम गाडी आणि जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं खास आकर्षण पूनम गाडी. जाऊबाईक शुभेच्छा तरी दे. मोठ्या जाऊबाईक असं का हसत शुभेच्छा दे. जोरदार टाळ्या जोरदार टाळ्या जोरदार टाळ्या जोरदार जोरदार टाळ्या. दांडो प्रयत्न चांगला होऊया. 2 जोरदार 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 आणि थोडा प्रयत्न फुगा पडलेला आहे फुगा पडलेला आहे. आणि जसं ऍक्टिंग पुढे त्याला रिंगणात आणायचं आहे. रिंगणात आणायचं आहे. परत रिंगणाच्या बाहेर गेले ते रिंगणात आणून सोडायचं आहे. चला रिंगणात आणून सोडायचं आहे. ठीक बघूया. आणि वेळ संपलेली आहे. एक फुगा फोडण्यात यश आलेलं आहे. ते भरून गाडी आहे ना. तिकडे जोरदार फोडलेला आहे. आणि दुसरा प्रयत्न चालू आहे. बघूया. दुसरा चांगला प्रयत्न चालू. आणि वेळ संपलेली आहे. वा वा पवारांनी प्रोत्साहन दिलेला की जाऊन सगळे फुगे फोडून टाक म्हणून. बघूया आता. बघा तुमच्या पायात प्रयत्न उचललेलो आता फुगे फोडण्याचा. आणि पुढे पुढे जरा पुढे जरा पुढे जरा पुढे डबात. अक्षी जोरात. पॅटर मागे राहा. दांडो कपाळ बसत नाही तर मागे राहा. चला बघूया. साक्षी मागे साक्षी मागे. जोरात जोरात मारा जोरात मारा. जरा लांब लांब ठेव. पुढे पुढे जोरात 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 एकदम जोरात जोरात. त्या बाजू जोरात जोरात जोरात. वेळ संपलेली. चार फुगे फोडलेले.
अरे 4 मग रेकॉर्डच केलं. मेन गेम आहे हो. बैठणी ते बघ तिनं कसं पकडलं बघ. तिका कानच सांग दिसला तरी नाही म्हणून सांग. मग दिसला तरी नाही दिसत म्हणून ऍक्टिंग करू सांग. सांग साक्षी मागे तिकडे बांधलेलं आहे का बघ बघितलं कुळसाट केल्यान. मी तुका काय सांगितलंय केल्यान त्यांना गोल काय तू सांगितलं. बाद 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 झालो स्पर्धक बाद. हे टाळ्या टाळ्या. शुभम जोरदार आणि एक फोडलेला आहे पुढे जोरात. संपलेले सपलो रे. बायको प्रोत्साहन दे. जोरात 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 टाळ्या जोरात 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 मार जोरात जोरात शाबास जोरात आणखी जोरात जोरात आपल्याच पायावर जागा लागून जोरात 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 मारायचं. हा पुढे पुढे एकदम जोरात जरा पुढे जरा पुढे त्याच्या पायावर मार पायावर मार. नंदा पाटील विजयी झालेले आहेत. टाळ्या टाळ्या. मुलींसाठी पुढे स्पर्धा पटपट पाणी आणा. अरे तेच घेता हो गेला. अरे जरा तरी आता काय उडी मारूच्या तुका कळला. लांब हा तो बघ मागे राहुल बरोबर राहुल रे. अभिषेक काळजी घेता ए तो बघ पडात म्हणून राहुल मागे राहिलो तो ते काय भीती वाटत. तकडे एक राहुल गाणं सुरुवात एक तळ्यात